नमस्कार, मी रिद्धी सरमळकर तुमचं जर्नी फॉर फूडमध्ये स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत मालवणी पद्धतीचं माशाचं सार. तर बघूया आपण त्यासाठी लागणारं साहित्य. त्यासाठी लागणारं साहित्य इथे मी बेडक्या मिरच्या घेतल्या आहेत. ह्या बेडक्या मिरच्या घेतल्या आहेत मी थोड्या. नंतर इथे खोबरं घेतलं आहे ओलं. नंतर लसूण घेतली आहे मी. थोडा ना छोटासा आल्याचा तुकडा घ्यायचा, थोडी आमटी जरा चांगली होते. तिरफळं घ्यायची, थोडी हळद, धनेची पूड घेतली आहे आणि ही काळी मिरी घेतली आहे. हे जसं थोडंसं आमटीला वेगळी चव येते त्याच्यासाठी काळी मिरी वापरतात. तुम्हाला जर तिखट कमी हवं असेल तर काळी मिरीचा जरा हे कमी करा, मिऱ्या कमी करा, 2-3 किंवा 4 घाला, पण घाला नक्की, चव जरा चांगली येते. तर आता बघूया. सो आता मी हे असं वाटण तयार केलेलं आहे. हे मी 2 वाटण वेगळं काढून ठेवलेलं आहे, आपण व्हिडिओत बघितलं असं. आता मी टोप ठेवला, त्याच्यात थोडंसं तेल टाकलं, त्याच्यात मी इथं कांदा थोडासाच टाकायचा. कांदा परतून लालसर होईल, लाल होईपर्यंत. आज मी आता थोडीशी मला गाभोळी होती ती घेतली आहे, ती आमटी टाकणार आहे साराला. आणि ही मांदेळी घेतली आहे. आणि थोडेसे बांगडे मी फ्राय केले, त्याची बांगड्यांची मला गाभोळी दिसली. तर गाभोळी मी आमटी टाकली. छान कांदा हे लालसर झाला पाहिजे. आपला कांदा छान लालसर झालेला आहे. तर त्यात आपण हे लाल मिरचीचं आपण वाटण छान परतून घ्यायचं आहे. मिरची थोडीशी कांद्याची जर परतून घ्यायची, छान तर वास येतो. आणि नंतर हे खोबऱ्याचं त्याच्यात वाटण टाकायचं. बघा छान आमटीला कलर आला आहे. आपल्याला ह्या बेडक्या मिरच्याच वापरायच्या असतात. आपण त्याऐवजी घाटी मिरची का नाही वापरत, तर घाटी मिरचीला इतका चांगला कलर येणार नाही, बेडकीला कलर येतो. शिवाय बेडकी मिरची ही जरा तिखट कमी असते, सो ती आपल्याला घालायला बरी. आता मी हे सगळं याच्यामध्ये वाटण टाकून पाणी, तुम्हाला जेवढं आमटी हवी आहे तेवढं ह्याला पाणी वाढवायचं. आता ह्याच्यातून मी सगळे ही मांदेळी आहे ती आता मी सोडणार आहे. एकदम सोपी आहे, काही डिफिकल्ट नाही आहे. छान उकळी येऊ द्यायची आहे. ह्यात मी माझे गाभोळी आहे ती पण टाकली. थोडंसं मीठ टाकणार आहे. मीठ कमीच टाका, कारण की आपण ह्याच्यामध्ये नंतर कोकम ॲड करणार आहे. परत कोकमाला थोडंसं मीठ असतं, त्याच्यामुळे ते खारट होण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे थोडंसं मीठ कमीच टाका. म्हणजे छान उकळी आली. कोकम थोडंसं लेट टाकूया, कारण की मग जास्त कोकम आमटीत राहिले तर मग ते जास्त आंबट होते. छान त्याची उकळी येऊ द्यायची. छान उकळी आली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये कोकमं टाकणार आहे. कोकमं तुमच्या आवडीनुसार तुम्ही ॲड करा. तुम्हाला जर आंबट हवं असेल तर तुम्ही आंबट टाकू शकता, थोडी जास्त कोकमं. आपली जास्त आता कोकमं टाकल्यानंतर आमटी जास्त उकळायची नाही आहे, गॅस बंद करून टाकायचं. अशा प्रकारे ही तुम्हाला मालवणी स्टाईलची माशाची करी बनवली आहे. तुम्ही नक्की पहा बनवून, आणि जर तुम्हाला काही क्वेरी असेल तर तुम्ही नक्की कमेंट करा.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो शेअरसुद्धा करा. थँक्यू.